पूर्णा तालुका राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने भरतदादा खंदाट यांचा सत्कार करण्यात आला। भरतदादा यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र सरचिटणीसपदी निवड झाल्याने हा सत्कार करण्यात आला। यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोखंडे मामा होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून युवा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रितेश काळे, गंगाधर मामा बुच्छाले, नगरसेवक जाकीर कुरेशी, पंचायत समिती सभापती अशोक बोकारे, समाधान पवार, नगरसेवक हाजी कुरेशी, राजू नारायणकर, गौतम हत्यांबिरे, अतुल गवळी, चांद बागवान, शेख अखिल, शेख अनवर, अमजद नूरी, विरेज कचबे, शेख खुद्दूस आदींची होती उपस्थिती। यावेळी भरतदादा खंदाट यांच्या उपस्थित अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला। भरतदादा खंदाट यांच्या सहभागाने पूर्णा तालुक्याला नवीनच नेता मिळाल्याची भावना राष्ट्रवादी काँग्रेसचे पूर्णा तालुका अध्यक्ष शहाजी देसाई यांनी बोलताना व्यक्त केली। या कार्यक्रमासाठी तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सदस्य, नगरसेवक, कार्यकर्त्यांसह मोठ्या संख्येने उपस्थित दर्शवली होती। आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब व आदरणीय अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली आज माझी महाराष्ट्र प्रदेशपदी निवड झाल्याबद्दल पूर्णा तालुक्याच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज माझा सत्कार करण्यात आला। अतिशय आनंद झाला की आज ह्या पूर्णा तालुक्यामध्ये राष्ट्रवादीची एक खूप मोठी ताकद आहे आणि ती ताकद आणखी वाढवण्यासाठी मी पुन्हा एकदा प्रयत्न करणार। लोकांना काय आवाहन करणार कार्यकर्त्यांना एक दिलाने एकजुटीने न आपापसामध्ये न भांडणं करता, हेवे दावे मतभेद न करता सगळ्यांनी एक दिलांना सोबत घेऊन जाण्याचं काम मी पुढे करणार। धन्यवाद। भरतदादा खंदाट यांच्या या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीसपदी निवड झाली। निश्चितच पूर्णा तालुक्यासाठी ही एक आनंदाची बाब आहे। पक्षाला मागच्या 2-3 वर्षापासून या ठिकाणी मतदारसंघामध्ये कोणी नेता नव्हता, तर भरतदादा खंदाट यांच्या माध्यमातून आम्हाला तालुक्यामध्ये निश्चितच एका नेत्याची या ठिकाणी भर पडलेली आणि तालुक्यामध्ये